छत्रपती म्हणजे काय पोरखळ वाटला होय तुम्हाला? अवघ्या तमाम मराठी मुलखाचा पोशिंदा असतो त्यो, हे विसरलाच वाय तुम्ही समज. पहिला छत्रपती, मग देव, दानव, गंधर्व, साधू, बैरागी, योगी, यक्ष, रती, तपस्वी आणि मग आपण. ताजमहाल फक्त डोळ्यांना आनंद देतो, पण आमच्या दख्खन मधली ही इमारत आत्म्याला आनंद देते. अशी कोणती इमारत आहे? स्वराज्य. सन 1600 मध्ये सगळ्यात भीतीदायक वाक्य, हुजूर मराठे आ गए.